नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं पाहुणचार मध्ये. आणि आज तुम्ही बघू शकता की आमचं दूध खराब झालंय. हे साधारणतः 1 लिटर म्हशीचं दूध आहे, पण जस्ट गरम करायला ठेवलं होतं आणि लक्षात आलं की ते खराब झालंय. तर आपण याला फेकून न देता काहीतरी बनवूया. नासलेल्या दुधापासून खूप सारे पदार्थ बनवता येतात, जसे की पनीर, रसमलाई, रसगुल्ला. पण मग आपण आज रसमलाई ट्राय करायची का? हो, आपण रसमलाई ट्राय करूया. युजली चांगलं दूध ते नासवून घेतात, म्हणजे त्याच्यामध्ये लिंबू किंवा विनेगर टाकून ते असं दूध खराब झाल्यानंतर त्याची साय आणि पाणी वेगळं करतात. पण चला, आपलं तर ऑलरेडी तयार आहे. चला तर मग मस्त आपलं खराब झालेलं दूध आपण जस्ट गाळून घेऊया आणि त्याची साय किंवा मलाई जी असते ती एका साईडला काढून घेऊया आणि आपण जे खराब झालेलं पाणी आहे ते आपण फेकून देऊया. तर असं एका पांढऱ्या रुमालाने किंवा पांढऱ्या कपडाने ज्याच्यामध्ये छान गाळलं जाईल त्यामध्ये मी हे दूध ओतून खाली पातेलं ठेवले आणि त्याच्यामध्ये आपलं जस्ट मलाई गाळून घेते. आणि छान असं गाळून झालं की मस्तपैकी त्याची एक अशी वरती गाठ मारून पोटली बनवून घ्यायची आहे. आणि ही पोटली आपल्याला हवे त्या ठिकाणी किचनमध्ये अडकवून द्या, जेणेकरून उरले सुरलेले पण पाणी जाईल आणि आपल्याला छान मलाई मिळेल. आणि आता इथे मी कढईमध्ये फ्रेश आणि न फाटलेलं चांगलं अर्धा लिटर दूध गरम करत ठेवलंय. त्याला अशी शाई येईपर्यंत छान गरम करून घ्यायचंय. आणि ज्यावेळी शाई आली, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मस्त शाई म्हणजे मलाई आली आहे, तर त्याला असं तोडत राहायचं आणि परत फक्त हलवत राहायचं. सेम रबडीला जशी कन्सिस्टन्सी हवी असते ती येईपर्यंत छान हलवत राहायचं. आणि थोडंसं आता दूध घट्ट झाले, सो त्यामध्ये मी आता वेलची आणि सुंठ पावडर ही बारीक मिक्स करून, साखर मिक्स करून बारीक केली आणि ती मी घालतेय. एक चिमूटभर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता, त्याची खूप छान टेस्ट येते. आणि हे थोडंसं दूध ठीक झाल्यावर मी घातलंय आणि परत आपण अजून याला मस्त छान उकळून घेऊ, जेणेकरून अजून छान घट्ट होईल. आता यामध्ये आपण बारीक कट केलेले बेदाणे घालू, ज्यामध्ये मी पिस्ता, बदाम, थोडीशी खसखस आणि काजूचे तुकडे घेतलेत. आणि हे मी एकदम दूध छानपैकी आटल्यावर घातलंय, जेणेकरून याच्यानंतर एक अजून 5 मिनिटं आपण दूध अजून आटवून घेणार आहे. छान कढीला आलेली अशी साय चमच्याने काढून काढून त्यात मिक्स करणार आहे, म्हणजे घट्ट होणार नाही. आणि इतक्या लेट बेदाणे यासाठी घातले जेणेकरून ते जास्त शिजणार नाहीत. आपल्याला एकदम जास्त शिजलेले पण बेदाणे दुधात असे नको आहेत. सो आता बघू शकता तुम्ही, असं जसं जसं दूध आटतंय तसं चमच्याने अशी हळूच साय काढून परत ती त्याच्यात मिक्स करून आपल्याला परत मिक्स करत राहायचंय. सो छान कन्सिस्टन्सी येईल रबडी सारखी. सो आपल्याला ती कन्सिस्टन्सी भेटत नाही तोपर्यंत आपण असं ही प्रोसेस चालू राहू देऊयात. आता यामध्ये अर्धा लिटर दुधासाठी 1 मोठी वाटी साखर घातली आणि छान मिक्स करत राहायचंय जोपर्यंत छान आटत नाही. आणि जसं आटेल तसं साखरेमुळे छान कलरही चेंज होत राहील आपल्या दुधाचा. आणि आपलं छान आता हे रेडी आहे, तर याला असंच ठेवून देऊया. आपल्याला एवढीच कन्सिस्टन्सी हवी होती. आता आपण मलाईकडे वळूया. ही आपण बांधून ठेवलेली मलाई अशी उलगडूया आणि आपण बघू शकता छान सगळं पाणी निथळलंय आणि मस्त मलाई भेटली आपल्याला. आता ही मलाई आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायची आहे. हळूहळू असं कुस्करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातल्या सगळ्या गाठी फुटल्या जातील आणि एकजीव असं मस्त छान आपल्याला मलाई भेटून जाईल. मलाई थोडीशी एकजीव झाली की आता आपण याच्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालतोय. तर थोडंसं थिकनेससाठी आणि जो रसगुल्ल्याचा गोळा आपण बनवणार आहे तो छान गोल आकाराचा व्हावा, मध्ये फुटणार नाही, यासाठी आपण 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालतोय. तुमच्या मलाईच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही त्याच्यात कॉर्नफ्लॉवर घाला आणि परत छान असं मस्त एकजीव मिसळून घ्या, जेणेकरून कॉर्नफ्लॉवर त्याच्यात छान असं मस्त मिसळला जाईल. आणि तुम्हाला हाताने होत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे वाटी किंवा चेंबू घेऊनही वरून असं दाबून छान पीठ मळू शकता. चला तर मग आता आपण रसगुल्ल्याचे गोळे बनवून घेऊयात. छान गोल आकाराचे बनवा, तुम्हाला हवे तेवढे त्याचे साईज ठेवू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवा की छान असं गोल गोळा झाला पाहिजे, तिकडे बिलकुलही त्याला चीर नसली पडली पाहिजे, तो असा प्लेन असला पाहिजे. आपले गोळे बनवून छान रेडी आहेत. तर आता आपण साखरेचा पाक बनवतोय. त्यामध्ये 2 वाटी पाणी आणि त्या सेम 2 वाट्या मी साखर घेतेय.
कारण या साखरेच्या पाकामध्ये आपल्याला आपण जे बनवलेले रसगुल्ले आहेत किंवा रसमलाईचे गोळे म्हणा, ते आपल्याला याच्यामध्ये पाकात बुडवून आणि शिजवून घ्यायचे आहेत. तो छान आपलं साखर विरघळली आणि मस्त उकळी आली आहे, तर त्याच्यामध्ये जेवढे आपले गोळे आहेत ते मी गरम पाण्यात म्हणजे एकदम हाय फ्लेमवरती गॅस असताना आणि पाणी छान उकळत असताना त्याच्यामध्ये सगळे गोळे एकदम टाकून द्यायचे आहेत आणि गॅस बिलकुल बंद करायचा नाहीये. तुम्हाला एक 7 ते 8 मिनिटं कंटिन्यू हाय फ्लेमवरती असे गोळे आपले फुलवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर गॅस बंद करून मग 1-3 मिनिटं साठी झाकण ठेवायचंय आणि पुन्हा 3 मिनिटं झाली की आपण झाकण काढून घ्यायचंय आणि पुन्हा 1-2 ते 3 मिनिटं मंद आचेवरती असं छान पलटत राहायचंय गोळ्यांना, जेणेकरून जितके ते छान फुलतील तितकं त्यात रस शोषला जाईल. आणि अशी मैद्याची स्लरी, वाटीमध्ये पाणी घेऊन त्यात मैदा घालून मैद्याची स्लरी पण तुम्ही पाण्यात टाकू शकता. त्याने काय होईल की पाण्याला छान उकळी येईल, असे बुडबुड येतील, झाग त्यांना आपण असं म्हणतो. तर त्या झागमध्ये जास्त करून आपण प्रयत्न करायचा आहे की उकळीमध्ये आपल्याला ते गोळे शिजवून घ्यायचे आहेत. सो मस्त आता आपले गोळे किंवा रसगुल्ले छान रेडी आहेत. तर यांना काढून घेऊया आणि यांना काढून घेण्यासाठी मी ऑलरेडी एका बाउलमध्ये थंड पाणी घेतलंय आणि डायरेक्ट आपण थंड पाण्यामध्ये सगळे गोळे काढून घेतोय अशा पद्धतीने, जेणेकरून ते तुटणार नाहीत. सो आपले गोळे छान रेडी आहे तिकडे. तर मी तुम्हाला एक दाखवते. वाव, स्पॉन्जी मस्त असं झालाय आणि तो तुटत नाहीये. छान पाक पण शोषला गेलाय त्याच्यामध्ये. तर हे आपलं आता रबडी म्हणू शकता किंवा रसमलाईचं जे आपण ग्रेव्ही केली आहे ती म्हणू शकता. तर ती ठीक झाली आहे थोडी, म्हणजे आपण आधी ठेवली होती त्यावेळी इतकी घट्ट नव्हती. सो त्यामध्ये तुम्ही असे छान आपले जे रसमलाईचे गोळे आहेत त्याचा जे आपण पाण्यात ठेवलेत तर त्याचं पाणी काढून किंवा स्क्वीज करून छानपैकी याच्यामध्ये टाकून द्यायचे आहे. किंवा तुम्ही असं करू शकता की बाउलमध्ये स्क्वीज करून सगळे गोळे किंवा रसगुल्ले काढू शकता आणि त्याच्यामध्ये वरून ही रसमलाई ओतू शकता. सो दॅट्स इट. आपल्याला एवढंच करायचं आहे आणि याच्यानंतर आपल्याला किमान 7 ते 8 तास, आणि मी प्रिफर करेल की किमान 1 तास तरी तुम्ही त्यांना गोळ्यांना छान शोषण्यासाठी किंवा ती रस शोषण्यासाठी ठेवून द्या. एक 7 ते 8 तासानंतर मी याला ओपन करते आणि तुम्ही बघू शकता छान आय थिंक शोषले गेलेत. हा, मस्त आपलं थोडंसं रसमलाई पण थिक झाली आणि गोळ्यांना पण छान शोषलं गेले त्याच्यामध्ये रस. पण याच्यामध्ये एक कमी आहे, जस्ट की रसमलाई आपण येलो लेमन कलरची असते म्हणून फक्त त्याच्यामध्ये मी वरून फूड कलर टाकते, जस्ट तो फील येण्यासाठी. हा एकदम ऑप्शनल आहे, तुम्ही विदाऊट टाकताही असंही छान लागतं. जस्ट तो रसमलाईचा फील येण्यासाठी मी लेमन येलो कलर टाकलाय. दॅट्स इट. आपली रसमलाई रेडी आहे. तर खराब झालेल्या दुधापासून अशी क्विक इन्स्टंट रसमलाई तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.